ही फ्रेंड्स, वेलकम टू सोनालीज फॅशन टिप्स ब्लाऊज डिझाईन चॅनलमध्ये. आज आपण डॉलसाठी ड्रेस शिवून घेणार आहोत. ड्रेस हा आधी माझ्या मुलीचा होता, त्याला अल्टर करून आपल्याला डॉलचा ड्रेस मेक करायचा आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक, कमेंट, शेअर करा. त्यासोबतच माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच अशा प्रकारचे लेटेस्ट व्हिडिओ मी माझ्या चॅनलला अपलोड करत राहते, ते तुम्हाला पाहता येतील.
सो मच व्हिडिओ बघितल्याबद्दल. सुंदर असा ड्रेसला लुक आलेला आहे. आता वेदिकाची डॉल ब्युटिफुल दिसते. अशाच लेटेस्ट व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. चला तर मग भेटूया लेटेस्ट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.